मेट्रो 2 आणि मेट्रो 7च्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे। 18 ऑक्टोबर पर्यंत पहिली मेट्रो 7 वाजता सुटणार आहे। सकाळची पहिली मेट्रो 1.5 तास उशिराने धावणार आहे। सुरक्षा चाचण्या जोडकामासाठी निर्णय हा घेण्यात आलेला आहे। त्यामुळे मुंबईकरांनो आजपासून पहिली मेट्रो 1.5 तास उशिराने धावेल। मेट्रो 2 म्हणजेच दहिसर पूर्व ते DN नगर आणि मेट्रो 7 म्हणजेच गुंदवली ते ओरीपाडा मार्गावरील गाड्यांच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार आता पहिली मेट्रो 1.5 तास उशिराने सुरू होणार आहे। 18 ऑक्टोबर पर्यंत हे बदल असणार आहेत। आता सकाळी 5:25 ऐवजी 7 वाजता पहिली मेट्रो सुरू होईल। गुंदवली ते ओवरीपाडा मेट्रो 7ला दहिसर पूर्व ते काशीगाव मेट्रो मार्गाशी जोडण्याच्या कामासाठी आवश्यक प्रणाली एकत्रीकरण आणि सुरक्षा चाचण्या हाती घेण्यात येत आहेत। त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे।